Hello student, last time we discussed about our topic, that is chapter number 3 science 1, that is current and electricity. In this we have taken most of the topic. Now today we are going to take our new topic, that is resistors in series and in parallel. So all of you know what is resistor. A resistor is a two-ended component having a given amount of resistance. म्हणजे रजिस्टर जे आहे हे टू एंडवाला असा कंपोनंट ज्याच्यामध्ये काहीतरी रेजिस्टन्स असते बिटवीन इट्स टू एंड. इन सेव्हरल इलेक्ट्रिकल डिव्हाइसेस नंबर ऑफ रेजिस्टन्स आर कनेक्टेड इन डिफरंट वे. रजिस्टर्सला जे आहे ते आपण इलेक्ट्रिकल डिव्हाइसमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कनेक्ट करू शकतो. ओम्स लॉ इज अप्लिकेबल टू ऑल सच कनेक्टेड रेजिस्टन्स. या सगळ्या याच्यामध्ये ओम्स लॉ हे अप्लिकेबल आहे. तुम्ही कसंही कनेक्ट करा रजिस्टरला, ओम्स लॉ इज अप्लिकेबल. तर पहिले आपण पाहणार आहे रेजिस्टन्स इन सिरीज. सो व्हॉट इज रेजिस्टन्स सिरीज? स्टडी द फिगर 3.8. पहिले आपण हे फिगर पाहून घेऊ. बघा, या 3.8 फिगरमध्ये तुम्हाला 3 रजिस्टर दाखवले आहे, R1, R2, R3. एक की आहे, ई म्हणजे आपल्याला जे बॅटरी आहे ते दिली आहे. याच्यामध्ये सी आणि डीच्यामध्ये 3 रजिस्टर दिले आहेत दोन एंडमध्ये. आणि R1चा जे आपल्याला समजा व्होल्टेज मोजायचा असेल त्याच्यासाठी वोल्ट मीटर लावला आहे. आणि टोटल जे करंट सगळ्या रजिस्टरमध्ये कॉन्स्टंट आहे त्याच्यासाठी एम मीटर आपण एकच लावला आहे, कारण सगळ्या याच्यामधलं जे करंट आहे ते सारखं राहील. ठीक आहे. सो लेट अस स्टडी. यू कॅन सी दॅट द एंड्स ऑफ द 3 रजिस्टर्स आर कनेक्टेड सो दॅट they allow one after the other in a single line. allow नाही फॉलो आहे. म्हणजे याच्यामध्ये जे 3 रजिस्टर जे लावले आपण ते एकानंतर एक लावलेले आहे. दे फॉलो वन आफ्टर द अदर इन सिंगल लाईन. दी रजिस्टर्स आर सेड टू बी कनेक्टेड इन सिरीज. यालाच आपण म्हणतो एकानंतर एक जेव्हा आपण रजिस्टर असे कंटिन्यू लावतो त्याला रजिस्टर इन सिरीज म्हणतात. इन सच अन अरेंजमेंट द सेम करंट फ्लो थ्रू सच रजिस्टर्स. या सगळ्या याच्यामध्ये जे करंट आहे ते कसं असते, सारखं असते. करंट कसं असते, now these resistors are said to be connected in series. In such arrangement the same current flow through each resistors. same current flow याच्यामध्ये. the value of the current is I and the potential difference between C and D is V. याच्यातला टोटल जे सेम करंट आहे ते आपण टोटल करंट आय दाखवलं आहे आणि सी आणि डी मधलं जे टोटल पोटेन्शियल डिफरन्स आहे त्याला व्हीने डिनोट केलेला आहे. द 3 रजिस्टर्स R1, R2 अँड R3 आर कनेक्टेड इन सिरीज इन द सर्किट. आणि R1, R2 आणि R3 हे आपल्याला सिरीजमध्ये इथे आपण कनेक्ट केले आहे, एकानंतर एक केलेले आहे. लेट द व्होल्टेज अक्रॉस दॅम बी V1, V2 अँड V3. म्हणजे R1च्या भोवती जे आहे ते व्होल्टेज V1 आहे, R2च्या भोवती R1च्या भोवती V1 आहे, R2च्या भोवती V2 आहे आणि R3च्या भोवती जे पोटेन्शियल डिफरन्स आहे ते V3 आहे रेस्पेक्टिव्हली. देन V टोटल जे व्होल्टेज आहे याच्यामध्ये पोटेन्शियल डिफरन्स टोटल जे आहे त्याला आपण तिन्ही याच्यामध्ये डिवाईड केला आहे, तो तिघांची ॲडिशन राहील. V इज इक्वल टू V1 प्लस V2 प्लस V3. ओके, बिकॉज टोटल व्होल्टेज इज V and it is divided into 3 resistor R1, R2, R3 and they are V1, V2 and V3. So V is equal to V1 plus V2 plus V3. If Rs, S for series, here S for series, is the effective resistance. Rs ला आपण effective resistance, total resistance जे आहे effective resistance आपण Rs घेऊ between C and D. Then according to Ohm's law तुम्हाला माहित आहे V is equal to IRS. S series साठी लावला आहे, V is equal to IR. ओके, तो V1 साठी आपण घेऊ V इज इक्वल टू IR1, V2 साठी V इज इक्वल टू IR2 अँड V3 इज इक्वल टू IR3. हे V1, V2 अँड V3चे व्हॅल्यू आपल्याला इक्वेशन नंबर 1 मध्ये पुट करायचे आहे, सबस्टिट्यूटिंग ऑल दिस इन इक्वेशन 1. सो वी गेट IRS इज इक्वल टू IR1 प्लस IR2 प्लस IR3. हियर I इज कॉमन, आपल्याला राईट हँड साईडला I कॉमन काढायचं आहे आणि दोन्ही साईडचा I कॅन्सल करायचा आहे. देअरफॉर RS इज इक्वल टू R1 प्लस R2 प्लस R3. टोटल इफेक्टिव्ह रेजिस्टन्स जे आहे सिरीजमधला RS ते सगळ्यांची बेरीज असते, म्हणजे R1 प्लस R2 प्लस R3. इफ n रजिस्टर्स आर कनेक्टेड इन सिरीज, देन समजा आपण 3च्या ठिकाणी 4, 5, 6 असे भरपूर आपण n रजिस्टर म्हणजे एकानंतर एक
कनेक्ट केले तर टोटल रेजिस्टन्स राहील RS इज इक्वल टू R1 प्लस R2 प्लस R3 प्लस डॅश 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 प्लस RN. अशा प्रकारे आपण हे फायनल इक्वेशन आहे रजिस्टरसाठी सिरीजसाठी हे पाहिलेलं आहे. आता सिरीजमध्ये जेव्हा आपण रेजिस्टर कनेक्ट करतो त्याचे काही प्रॉपर्टीज आहे ते आपण बघणार आहे. ते बघा, इफ द रजिस्टर्स आर कनेक्टेड इन सिरीज द सेम करंट फ्लो थ्रू सच इच रजिस्टर. समजा आपण रजिस्टर सिरीजमध्ये कनेक्ट केला तर त्याच्यामधलं जे करंट आहे सेम करंट फ्लो होतो सगळ्या रजिस्टरमध्ये. द इफेक्टिव्ह रेजिस्टन्स ऑफ द रजिस्टर इज इक्वल टू द सम ऑफ देअर इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स. टोटल रेजिस्टर म्हणजे इफेक्टिव्ह रेजिस्टर जे राहील सिरीजमधला ते सगळ्यांची बेरीज राहील. म्हणजे आपण पाहिलंच आहे RS इज इक्वल टू R1 प्लस R2 प्लस R3. अशा प्रकारे ते बेरीज राहील सगळ्यांची. द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द टू एक्स्ट्रीम ऑफ द अरेंजमेंट इज इक्वल टू सम ऑफ द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस इंडिव्हिज्युअल रेजिस्टर. आणि टोटल पोटेन्शियल डिफरन्स जे राहील तर प्रत्येक रजिस्टरमध्ये जेवढा पोटेन्शियल डिफरन्स आहे प्रत्येकाचा त्याची ॲडिशन राहील. द इफेक्टिव्ह रेजिस्टन्स इज लार्जर दॅन इच ऑफ द इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स. म्हणजे इफेक्टिव्ह रेजिस्टन्स टोटल रेजिस्टन्स जे आहे ते प्रत्येक रजिस्टरचा जेवढाही रजिस्टर आहे त्याच्यापेक्षा जास्तच राहील. दिस अरेंजमेंट इज सेट टू बी इज यूज टू इन्क्रीज द रेजिस्टन्स इन सर्किट. समजा आपल्याला सर्किटमधला रेजिस्टन्स वाढवायचा असेल तर याचा आपण यूज करत असतो. तुम्हाला इथे विचारलं आहे, डू यू नो when resistors are connected in series they are connected one after another. जेव्हा आपण रजिस्टरला आपण सिरीजमध्ये कनेक्ट करतो तेव्हा एकानंतर एक एकानंतर मग दुसरा लावतो दुसऱ्यानंतर तिसरा लावतो. इफ एनी वन ऑफ दॅम डज नॉट फंक्शन द सर्किट ब्रेक. समजा याच्यातला एकही रजिस्टर समजा खराब राहिला तर सर्किट ब्रेक होते अँड देअर इज नो फ्लो ऑफ इलेक्ट्रिसिटी. आणि समोर जे करंट आहे ते फ्लो होत नाही. इफ टू बल्ब्स आर कनेक्टेड इन सिरीज they will both give less light than if they had been connected individually. समजा आपण एक लाईट लावलं, दोन लाईट लावले आणि त्यांना सिरीजमध्ये लावलं. दोन लाईट कसे लावले? सिरीजमध्ये लावले. तर दोन्ही लाईटचं जे प्रकाश आहे ते आपल्याला कमी येईल. इफ 3 bulbs are connected in series their light output will decreases. समजा आपण 3 लाईट लावले तर त्याच्यापेक्षाही कमी हे जे आहे त्याचा जे प्रकाश आहे ते अजून कमी येईल. 4 लाईट लावले तर प्रकाश जे आहे ते अजून कमी होत जाईल. थिंक अबाउट इट. व्हॉट इज द रिझन बिहाइंड दिस. कारण जे करंट आहे ते सारखं आहे पण पोटेन्शियल डिफरन्स जे आहे सगळ्यांचा वेगवेगळा आहे इथं. आता आपण पाहणार आहोत रेजिस्टन्स इन पॅरलल. Resistors in parallel. Resistors are said to be connected in parallel when their ends are connected at both sides. जेव्हा आपण दोन्ही एंडला रजिस्टरच्या प्रत्येक एंडला आपण कनेक्ट करू बोथ एंडला त्याला आपण पॅरलल कनेक्शन म्हणतो. द फिगर शो 3 रजिस्टर R1 R2 R3 कनेक्टेड इन पॅरलल बिटवीन द पॉईंट C अँड D. C अँड D मध्ये हे 3 रजिस्टर इथे कनेक्ट केलेले आहे. एंड टू एंड कनेक्ट केलेले आहे. बघू आपण फिगर. इथे बघा हे फिगर बघून घ्या. R1 R2 आणि R3 तिघांचे जे एंड आहे ते एकाच ठिकाणी आपण कनेक्ट केलेले आहे C पॉईंटवर आणि एक D पॉईंटवर. याच्यामध्ये बघा याच्यामध्ये जे करंट आलेलं आहे करंट ॲममीटर याच्यामध्ये 4 लागले. बघा करंट जे आहे ए ते तिन्ही रजिस्टरमध्ये काय झालेलं आहे करंट हे डिवाईड झालेलं आहे. तर 3 ॲममीटर आपण प्रत्येक याच्यातला करंट मोजण्यासाठी इथे लावलेले आहे. R1 साठी R2 साठी आणि R3 साठी. परंतु व्होल्टेज जे आहे ते सारखं आहे. इथे व्होल्टेज सेम आहे करंट डिफरंट आहे. ओके. याच्यामध्ये बघा लेट I1 I2 अँड I3 बी द करंट फ्लो थ्रू R1 R2 अँड R3. कारण करंट हे सगळ्याकडे डिवाईड झालेलं आहे. तो करंट जे आहे आपण त्याला I1 I2 अँड I3 घेतला. R1 मध्ये जे करंट पास होत आहे त्याला I1. रजिस्टर R2 मधून जे करंट पास होत त्याला R2 आणि रजिस्टर R3 मध्ये जे पास होत आहे त्याला I3. देन द टोटल करंट फ्लोईंग थ्रू द सर्किट. टोटल करंट किती राहील बघा I इज इक्वल टू I1 प्लस I2 प्लस I3 तिघांची बेरीज राहील. लेट RP P फॉर पॅरलल. P म्हणजे इथे पॅरलसाठी आहे. RP जे आहे बी द इफेक्टिव्ह रेजिस्टन्स बिटवीन C अँड D. टोटल रेजिस्टन्स जे C अँड D मधला ते इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आपण RP घेतला अकॉर्डिंग टू ओम्स लॉ. ओम्स लॉला आपण असाही लिहू शकतो I इज इक्वल टू V अपॉन RP. I इज इक्वल टू V अपॉन R लिहू शकतो ओम्स लॉला. सिमिलरली I1 इज इक्वल टू V अपॉन R1. I2 इज इक्वल टू V अपॉन R2. I3 इज इक्वल टू V अपॉन R3. Substituting these equation in 1. सबस्टिट्यूटिंग दिस इन इक्वेशन 1. तर यामध्ये आपण हे सगळ्या व्हॅल्यू पुट केल्या तर V अपॉन RP
इज इक्वल टू V अपॉन R1 प्लस V अपॉन R2 प्लस V अपॉन R3. याच्यामध्ये बघा इथे V कॉमन काढला राईट हँड साईडमधून आणि ते V पूर्ण कॅन्सल झाला. 1 अपॉन RP इज इक्वल टू 1 अपॉन R1 प्लस 1 अपॉन R2 प्लस 1 अपॉन R3. तर रेजिस्टन्स जेव्हा पॅरललमध्ये असते इफेक्टिव्ह रेजिस्टन्स जे आहे त्याची आपण बेरीज रेसिप्रोकलमध्ये करतो. इफ n रेजिस्टर आर कनेक्टेड इन पॅरलल, समजा तो 3च्या ठिकाणी जास्त असेल 4 5 6 टू n, तो 1 अपॉन RP इज इक्वल टू 1 अपॉन R1 प्लस 1 अपॉन R2 प्लस 1 अपॉन R3 प्लस डॅट डॅट डॅश प्लस 1 अपॉन Rn. आपण किती रेजिस्टन्स इथे लावू शकतो. त्यांचे जे रेसिप्रोकलचे ते ॲडिशन होईल इफेक्टिव्ह रेजिस्टन्ससाठी. ह्याच्यामध्ये बघा एक पॉईंट तुम्हाला दिला आहे, हा पॉईंट बघून घ्या. इवन इफ any one of the several bulbs connected in parallel become non-functional because of some damage to its filament, the circuit does not break as the current flow through the other path. समजा एखादा लाईट याच्यामध्ये खराब जरी रेजिस्टन्स खराब जरी झाला असेल तरी जे सर्किट जे आपला ब्रेक होत नाही ते कंटिन्यू दुसऱ्या पाथमधून चालू असतो. अँड द रेस्ट ऑफ द बल्ब इज लाईट अप. बाकीचे जे एक लाईट खराब झाला असेल तरी बाकीचे लाईट जे असतात पॅरलल सिरीजमध्ये ते चालू असतात. सिरीजमध्ये तसं नव्हतं. सिरीजमध्ये एक लाईट जरी खराब झाला तर बाकीचे लाईट बंद पडतात. when several bulbs are connected in parallel they emit the same amount of light. जेव्हा आपण पॅरलल कनेक्शन करतो तेव्हा जे त्याच्यामधला जे प्रकाश असते बल्बमधला ते सारखा प्रकाश सगळे लाईट देत असतात आपल्याला ॲज when they are connected in the circuit. while bulb connected in series emit less light. जेव्हा सिरीजमध्ये लाईट लावली जातात ते लेस लाईट इमिट करतात. अँड when connected इंडिव्हिज्युअली. याच्यामधले बघा काही पॉईंट आहे इथे, ते पॉईंट आपण बघणार आहोत. इफ अ नंबर ऑफ रेजिस्टर आर कनेक्टेड इन पॅरलल द इन्व्हर्स ऑफ द इफेक्टिव्ह रेजिस्टन्स इज इक्वल टू द सम ऑफ द इन्व्हर्स ऑफ इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स. म्हणजे टोटल जे इफेक्टिव्ह रेजिस्टन्स असते त्याचा जे इन्व्हर्स असतो ते बाकीच्या रेजिस्टन्सच्या इन्व्हर्सची ॲडिशन असते. द करंट फ्लोईंग थ्रू ॲन इंडिव्हिज्युअल रेजिस्टर इज प्रोपोर्शनल टू द इन्व्हर्स ऑफ इट्स रेजिस्टन्स. ते करंट फ्लो जे असते ते सुद्धा रेजिस्टर इज प्रोपोर्शनल टू द इन्व्हर्स ऑफ द इट्स रेजिस्टन्स. जे करंट फ्लो असते ते रेजिस्टन्सचा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असते. अँड द टोटल करंट फ्लोईंग थ्रू द सर्किट इज द सम ऑफ द करंट फ्लोईंग थ्रू द इंडिव्हिज्युअल. म्हणजे टोटल करंट जे असते ते बाकीच्या करंटचे आपल्याला काय करायचे आहे ते ॲडिशन करायचे आहे. द पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस ऑल रेजिस्टर इज द सेम. पोटेन्शियल डिफरन्स सगळ्या याच्यामधलं जे रजिस्टरमधलं ते असते ते सारखं असते. द इफेक्टिव्ह रेजिस्टन्स ऑफ रजिस्टर कनेक्टेड इन पॅरलल इज लेस दॅन द लिस्ट रेजिस्टन्स ऑफ द इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स. टोटल रेजिस्टन्स जे असते द इफेक्टिव्ह टोटल रेजिस्टन्स कनेक्टेड इन पॅरलल इज लेस, तो लेस असतो कशाच्या, ॲट लिस्ट इज लेस दॅन द लिस्ट रेजिस्टन्स ऑफ द इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स. म्हणजे याच्यामध्ये जे रेजिस्टन्स लावले आहे त्याच्यापेक्षा तो प्रत्येक तिन्ही रेजिस्टन्सपेक्षा किंवा चारही रेजिस्टरपेक्षा त्याची जे व्हॅल्यू असते इफेक्टिव्ह रेजिस्टन्सची ते कमी असते. दिस अरेंजमेंट इज यूज टू रिड्यूस द रेजिस्टन्स इन सर्किट. समजा आपल्याला एका सर्किटमधला रेजिस्टन्स कमी करायचा असेल तर याच्यासाठी हे यूज केलं जाते. नेक्स्ट टाईमला आपण याच्यावर प्रॉब्लेम बघू. अशा प्रकारे आपण आज बघितलं रेजिस्टन्स इन सिरीज अँड रेजिस्टन्स इन पॅरलल.